नमस्कार मित्रांनो, MPSC फोरम या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर तुमचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण मुस्लिम धार्मिक सामाजिक सुधारणा हा इतिहासामधील टॉपिक पाहणार आहोत। यामध्ये आपण कोणत्या संघटना आणि त्या कधी स्थापन झाल्या आणि कोण आहेत त्यांचे संस्थापक ही सर्व डिटेल्स आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत। त्याचबरोबर मागच्या लेक्चरमध्ये आपण सामाजिक धार्मिक सुधारणा संघटना तसेच ब्राह्मणेतर चळवळ व संघटना हे टॉपिक कव्हर केलेले आहेत। तसेच बाकी झालेल्या सर्व लेक्चर्सची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। जर तुम्ही अजूनही ते लेक्चर्स पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा। ठीक आहे, तर चला आपण आजच्या लेक्चरला स्टार्ट करूया। तर टॉपिक आहे आजचा मुस्लिम धार्मिक सामाजिक सुधारणा। तर आता आपण वन बाय वन सर्व संघटना पाहणार आहोत आणि त्याचे संस्थापक कोण आहेत। ठीक आहे, तर आता ह्यावर तुम्हाला कोणताही क्वेश्चन विचारला तर तुम्हाला ॲटलिस्ट संघटना, संस्थापक आणि वर्ष माहिती असतील आणि ह्यावर क्वेश्चन विचारतात। तर चला आपण आता संघटना स्टार्ट करूया। तर पहिली आहे फरायजी चळवळ आणि फरायजी चळवळीचे संस्थापक कोण होते तर हाजी शरईतुल्ला। संस्थापक लक्षात ठेवा, हाजी शरईतुल्ला। आणि त्याचं ईयरमध्ये कन्फ्युजन आहे मित्रांनो, इकडे 1804 दिलेलं आहे, पण मी बाकीसुद्धा रेफरन्स चेक केलं तर त्याच्यामध्ये काहीमध्ये 1839 दाखवलेलं आहे, म्हणजे 1839 to 1858 ही चळवळ चाललेली आहे। ठीक आहे, तर तुम्ही एकदा ते चेक करा इयर काय आहेत। ठीक आहे, मी चेक केल्याप्रमाणे मला तर फरायजी चळवळचं 1839 दाखवलेलं आहे आणि 1839 ते 1858 ही चळवळ चालू होती। ठीक आहे, त्यानंतर फरायजी चळवळ त्याचे संस्थापक कोण आहेत तर संस्थापक आहेत हाजी शरईतुल्ला आणि हे बंगालमधील मुस्लिम सुधारक होते हाजी शरईतुल्ला। काही मुलांनी याचं नावसुद्धा फर्स्ट टाईम ऐकत असतील आणि चळवळसुद्धा, त्याच्यामुळेच मी हा लेक्चर बनवलेला आहे। ॲटलिस्ट तुम्हाला आता सर्व मुस्लिम धार्मिक सामाजिक सुधारणा त्याच्या संघटना माहिती असतील, त्याचे संस्थापक माहिती असतील। सो जर तुम्हाला क्वेश्चन विचारला ह्याच्यावर MCQमध्ये तर तुम्हाला ह्याचा आन्सर मिळेल, म्हणजे 4 ऑप्शन असतील आणि कोणतीही संघटना विचारली तर ते तुम्ही आन्सर करू शकता। ठीक आहे, मुस्लिम संघटना हाजी शरईतुल्ला आणि हे कोणते होते तर बंगाल मुस्लिम सुधारक होते। तर यांचा फक्त उद्देश एवढाच होता की मुस्लिमांमध्ये, ठीक आहे, मुस्लिमांची आर्थिक, सामाजिक आणि धार्मिक सुधारणा घडवून आणणे हाच त्यांचा उद्देश होता। ठीक आहे, दुसरी चळवळ म्हणजे ती आहे तय्युनी चळवळ आणि तिचं इयर किती आहे तर 1839 मध्ये ही संघटना स्थापन झाली आणि त्याचे संस्थापक कोण आहेत तर संस्थापक होते कारमाती अली जौनपूर। हे तय्युनी चळवळीचे संस्थापक होते, इयर 1839। ठीक आहे, नावं नवीन असतील, काही मुलांनी हे वाचनात सुद्धा नसतील आले, फर्स्ट टाइम ऐकत असतील तरीही ऐका, 1-2 वेळा ऐका, नक्कीच लक्षात राहतील तुम्हाला। त्यानंतर थर्ड आहे देवबंद चळवळ, सर्वांनी ऐकली असेल देवबंद चळवळ। ठीक आहे, आणि याचे आपल्याला पाहिजेत संस्थापक कोण आहेत तर संस्थापक 2 आहेत, एकतर कासिम ननवोती आणि दुसरे म्हणजे रशीद अहमद। ठीक आहे, मुहम्मद कासिम ननवोती आणि रशीद अहमद गंगोही हे याचे संस्थापक आहेत देवबंद चळवळ। आणि इयर विचारलं तर काय 1867 मध्ये याची स्थापना झालेली देवबंद चळवळीचे। आणि याचा उद्देश काय होता तर पारंपरिक मुस्लिम शिक्षण पद्धती प्रचलित असावी या उद्देशातून देवबंद चळवळ स्टार्ट केली होती। कशासाठी? पारंपरिक मुस्लिम शिक्षण पद्धतीसाठी। ठीक आहे, म्हणजे मुस्लिमांनी पाश्चात्य शिक्षणाचा स्वीकार न करता पारंपरिक शिक्षणाचा स्वीकार करावा हाच या चळवळीचा उद्देश होता। कोणत्या? देवबंद चळवळ। 1867 मध्ये याची स्थापना झाली। त्याचे संस्थापक कासिम ननवोती म्हणजे मुहम्मद कासिम ननवोती आणि रशीद अहमद गंगोही। ठीक आहे, आता पुढची बघूया आपण। तर आता आपण पाहणार आहोत ती म्हणजे अलीगढ चळवळ। हा सुद्धा नाव सर्वांनी ऐकला असेल, रीड केला असेल। ठीक आहे, त्याचे संस्थापक कोण आहेत तर संस्थापक आहेत सय्यद अहमद खान, हे संस्थापक होते अलीगढ चळवळीचे आणि इयर 1875 मध्ये ही स्थापन झाली होती। ठीक आहे, तर अलीगढ चळवळीचा मूळ उद्देश काय होता तर मुसलमान समाजाचा सामाजिक व आर्थिक विकास हाच त्याचा मूळ उद्देश होता अलीगढ चळवळीचा। म्हणजे एकंदरीत भारतीय मुस्लिम समाजातही इंग्रजी शिक्षणाचा प्रसार व्हावा, म्हणजे पाश्चात्य शिक्षणाचा प्रसार व्हावा हे त्यांचं उद्देश होतं। ठीक आहे, म्हणजे मुस्लिम समाजाचं आधुनिकीकरण घडवून आणणे तसेच मुस्लिम समाजामध्ये सांस्कृतिक विकास साधावा हेच याची उद्देश होते। ठीक आहे, अलीगढ चळवळीचे। आणि ह्याच्या अगोदर आपण जी पाहिलेली ती म्हणजे देवबंद चळवळ, ही अगदी याच्या अपोजिट होती। तर देवबंद चळवळीमध्ये आपण काय पाहिलेलं तर मुस्लिमांनी पाश्चात्य शिक्षणाचा स्वीकार न करता
पारंपरिक शिक्षणाचा स्वीकार करावा, ह्याच्यावर भर होतं देवबंद चळवळीचं. ठीक आहे, म्हणूनच असं म्हणतात की अलीगढ चळवळीला विरोध करणारी चळवळ म्हणून देवबंद चळवळीला ओळखलं जातं. ठीक आहे, तर हे पॉईंट्स लक्षात ठेवा. अलीगढ चळवळीचे संस्थापक कोण आहेत? सय्यद अहमद खान. सो आता पुढची चळवळ पाहूया, ती म्हणजे अहमदिया चळवळ. अहमदिया चळवळीचे संस्थापक कोण? तर मिर्झा गुलाम अहमद हे अहमदिया चळवळीचे संस्थापक आहेत. आणि स्थापना केव्हा झाली? 1889 मध्ये स्थापना झाली. आणि उद्देश काय होता? तर मुस्लिम समाजात सुधारणा घडवून आणणे. ठीक आहे, मुस्लिम समाजामध्ये सुधारणा घडवून आणणे हाच उद्देश होता अहमदिया चळवळीचा. जे काही चळवळी स्थापन होतं त्याचा उद्देश तेच होतो की त्यांच्या समाजामध्ये सुधारणा घडवून आणणे. ठीक आहे, तर ह्याचा सुद्धा हेच उद्देश होता. मिर्झा गुलाम अहमद हे संस्थापक होते. ठीक आहे, तर पुढे वाचूया आपण. पुढची संघटना पाहूया. पुढची संघटना ती म्हणजे आहे नवादत उल उलेमा. हे सुद्धा फर्स्ट टाइम ऐकलं असेल खूप स्टुडंट्सनी. नवादत उल उलेमा ही संघटना स्थापना कोणी केली? मौलानी नुमानी. ठीक आहे, मौलाना नुमानी यांनी स्थापना केली नवादत उल उलेमा या संघटनेची. आणि इयर होतं 1894 ते 95. ह्यावर मोस्टली क्वेश्चन नाही विचारत, पण जरी विचारलं तर तुमचा मार्क्स जायला नको. ठीक आहे, मी आता जे 3-4 सांगितले आता अलीगढ चळवळ, अहमदिया चळवळ, त्यानंतर वहाबी चळवळ, देवबंद चळवळ, ह्यावरच क्वेश्चन विचारतात. ठीक आहे, पण जर तुम्हाला आणखीन जरी विचारले आणि तुम्हाला माहिती असायला हवेत म्हणजे मुस्लिमांमध्ये कोणकोणत्या सुधारणा संघटना आहेत तर त्यांची नावं ॲटलिस्ट. तर नवादत उल उलेमा ह्याची स्थापना झाली 1894-95 मध्ये आणि त्यांचे संस्थापक होते मौलाना नुमानी. ठीक आहे, आता पुढची पाहूया. ही सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. तर हे आहे वहाबी चळवळ. ठीक आहे, वहाबी चळवळ स्थापना कधी झाली? 1826 मध्ये स्थापना झाली वहाबी चळवळीचे. त्यानंतर त्याचे संस्थापक कोण होते? तर अब्दुल वहाब हे याचे संस्थापक होते. अब्दुल वहाब. ठीक आहे, हे कुठले? तर यांनी अरेबियामध्ये अब्दुल वहाब या व्यक्तीने वहाबी चळवळीची स्थापना केली होती. वहाबी आंदोलनाला प्रारंभ केला होता. कोणी? अब्दुल वहाब यांनी. कुठे? तर अरेबियामध्ये. ओके, आणि ह्याचा उद्देश सुद्धा हेच होती की वहाबी चळवळ ही मुस्लिम समाजातील धार्मिक प्रबोधन चळवळ म्हणून उदयास आली. कोणती? धार्मिक चळवळ होती. ओके, अब्दुल वहाब यांनी स्टार्ट केली होती. आणि म्हणूनच वहाबी चळवळीचा वली उल्लाह चळवळ या नावाने सुद्धा ओळखतात. ठीक आहे, कारण भारतीय मुस्लिम समाजातील प्रबोधन चळवळीचे प्रमुख शाह वली उल्लाह ओळखले जातात. ठीक आहे, का म्हणतात वली उल्लाह चळवळ? कारण भारतीय मुस्लिम समाजातील प्रबोधन चळवळीचे कोण आहेत प्रमुख? तर ते म्हणजे शाह वली उल्लाह. ठीक आहे, कोण? शाह वली उल्लाह. ठीक आहे, हे कोण आहेत? तर भारतीय मुस्लिम समाजातील प्रबोधन चळवळीचे प्रमुख. म्हणूनच या चळवळीला म्हणजे वहाबी चळवळीला काय म्हणतात? वली उल्लाह चळवळ असेही म्हणतात. ओके, त्यानंतर आता आपण इकडे बघतोय की सईद अहमद. तर बरेली येथील सईद अहमद कुठले होते? बरेली येथील सईद अहमद यांनी भारतात वहाबी चळवळीचे नेतृत्व स्वीकारले होते. कोणी? सईद अहमद यांनी भारतात वहाबी चळवळीचे नेतृत्व स्वीकारले होते. पण हे संस्थापक नव्हते. संस्थापक कोण होते? अब्दुल वहाब. अब्दुल वहाब हे संस्थापक होते आणि कुठे? अरेबियामध्ये याचा प्रारंभ केला होता. ठीक आहे, एवढी डिटेल्स ॲटलीस्ट लक्षात ठेवा. आणि हेच होतं मुस्लिम समाजामध्ये सुधारणा करणे, हे त्यांचं उद्देश होतं. ठीक आहे, आता पुढे बघूया. पुढे आहे अहरार चळवळ. तर अहरार चळवळीची स्थापना केव्हा झाली? तर स्थापना झाली 1910 मध्ये अहरार चळवळीची स्थापना झाली. तर याचे संस्थापक कोण होते? तर एकतर मौलाना मोहम्मद अली, त्यानंतर मौलाना अली खान, हकीम अजमल खान, हसन इमाम आणि मजहर उल हक हे याचे संस्थापक होते. ठीक आहे, कोण होते? मौलाना मोहम्मद अली, हकीम अजमल खान, हसन इमाम, मौलाना अली खान तसेच मजहर उल हक हे संस्थापक होते अहरार चळवळीचे. ठीक आहे, आणि ह्याची स्थापना का झाली होती? तर अलीगढ चळवळीच्या विरोधातूनच या चळवळीचा उदय घडून आला होता. ठीक आहे, अलीगढ चळवळीच्या विरोधातूनच. अलीगढ चळवळीचा उद्देश काय होता? तर समाजाचे आधुनिकीकरण घडवून आणणे म्हणजे पाश्चात्य शिक्षणाचा स्वीकार. अलीगढ चळवळीचा. अहरार चळवळ त्याच्या अपोजिट होती म्हणजे अगेन्स्ट होती. त्याचबरोबर आपण देवबंद चळवळ ही सुद्धा पाहिली, ही सुद्धा त्याच्या अगेन्स्ट होती. पण अहरार चळवळीची स्थापना कशासाठी झाली? तर ते याचं बोलतात की
अलीगढ चळवळीला विरोध, ठीक आहे. अहरार चळवळीची स्थापना म्हणजे उदय का झालेला, तर अलीगढ चळवळीच्या विरोधातूनच या चळवळीचा उदय घडून झाला असे म्हणतात, ठीक आहे. ओके मित्रांनो, तर हा टॉपिक आपला झालेला आहे. आपण महाराष्ट्रातील तसेच भारतातील सर्व मुस्लिम धार्मिक सामाजिक सुधारणा संघटना कोणकोणत्या होत्या, त्यांचे संस्थापक कोण होते, त्यांचं वर्ष आणि त्याबद्दल थोडी डिटेल्ससुद्धा पाहिलेली आहे, ठीक आहे. तर हा लेक्चर आता इकडे संपलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा लेक्चर आवडला असेल, यूजफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच लेक्चरसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. थँक्यू.